बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. राजकारणात पदासाठी स्पर्धा करणारे अनेक जण आपण पाहतो, मात्र पदापेक्षा समाजसेवेला आणि सामाजिक बांधिलकीला प्राधान्य देणारा एक आदर्श कुडाळमध्ये पाहायला मिळाला. माजी नगराध्यक्ष ओंकार तेली यांनी कुडाळवासियांसाठी एक सुसज्ज वैकुंठ रथ उपलब्ध करून दिलाय. कुडाळचे माजी नगराध्यक्ष ओंकार तेली यांनी आपले वडील कैलासवासी सुधीर राधेश्याम तेली यांच्या स्मृतीप्रित्यर्थ कुडाळवासियांसाठी हा वैकुंठ रथ उपलब्ध करून दिलाय. दुःखाच्या प्रसंगी गरजू कुटुंबांना हक्काचा आधार मिळावा या उद्देशानं हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आलाय. कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत या रथाचा लोकार्पण सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. या सोहळ्याला शिवसेना उपनेते संजय आंग्रे, सभापती मिलिंद नाईक, नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर यांच्यासह कुडाळचे नगरसेवक, शिवसेनेचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेली यांनी आज अतिशय चांगला उपक्रम इकडे राबवलाय, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. ओंकार नेहमीच जे उपक्रम घेतो ते इतरांपेक्षा वेगळे असतात. कारण का मी नेहमी जेव्हा जेव्हा ओंकार आणि त्याचं कार्य, त्यांनी त्याचं काम केलेलं बघितलं की जिथे कोण विचार करत नाही ना की हे केलं पाहिजे, ओंकार तो विचार करतो आणि ते करतो. म्हणून विशेष करून तुझं मी मनापासून अभिनंदन करतो. कारण का शहरामध्ये अशी विचार करणे, आम्ही काय रस्ता बनवला पाहिजे, सुशोभीकरण केलं पाहिजे, नगरोत्थानचा निधी मिळाला पाहिजे, सगळ्या मोठमोठ्या वार्ता आम्ही करत असतो. पण लहान लहान गोष्टी पण त्या फार महत्त्वाच्या असतात. अतिशय महत्त्वाची गोष्ट शहरामध्ये लागणारी या सगळ्या वास्तूंचं महत्त्व आपल्याला करोना काळामध्ये लक्षात आलं. विचार करा, तो काळ किती भयानक होता आणि त्या काळामध्ये जे काही ज्या ज्या लोकांचं नुकसान झालं, ज्यांच्या कुटुंबातली लोकं गेली, त्यांना आजच्या दिवसाचं महत्त्व जास्त कळलं. म्हणून मी त्याचं खास करून कौतुक करतो. मी त्याचं कार्य, मी सामंत साहेबांचं जेव्हा मनोगत ऐकत होतो, खरं तर मला वाटलं मी प्रवचन ऐकतोय की पहिली सुरुवात चांगली, एकदम मस्त वैकुंठ वगैरे सगळं कसं वैकुंठात जावं असं त्यांनी सांगितलं, मार्ग सांगितला. आता तो चालायचा का नाही आधी गावडे हा आपल्यावर आहे. म्हणजे तुझं नाही सांगत आहे, पण त्याच्यामध्ये त्यांनी एक सांगितलं की सामंतसाहेब, बिट्टू तेली किंवा आमचा ओंकार तेली माझ्या मार्गदर्शनाखाली नाही, सन्मान्य नारायण राणे साहेबांचा माणूस आहे तो, साहेबांचा माणूस आहे तो. म्हणजे माझी तेव्हा कुडाळमध्ये एंट्री सुद्धा झाली नव्हती आणि साहेबांनी फार कौतुकाने, फार प्रेमाने जे काही साहेबांचा वावर असायचा त्याच्यापैकी बिट्टू तेली म्हणजे आमचा ओंकार तेली हा साहेबांचा माणूस म्हणून. आणि म्हणून मी पण सावध भूमिका घेतो त्याच्याशी, जेव्हा काय आपला ओरिजिनल साहेबांचा माणूस, माझा तर भावासारखा आहेच, पण ओरिजिनल तो राणे साहेबांचा माणूस आहे. आणि ही सगळी जी काय जे काय उपक्रम ओंकार तू उभे करतोस, एक मनाचा मोठेपणा मी त्याच्या म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये पण बघितला की सर म्हणजे मला नाही लढवायची असा सांगणारा माणूस पण आमचा ओंकार. नाही तर असं सहजासहजी काय कोण सोडेल राजकारणामध्ये असं चित्र नाही. तो दिवस आणि आज ओंकार तेली आणि या ठिकाणी ही वैकुंठ रथाची संकल्पना ठेवून या आपलं जेव्हा शेवट होतो, मृत्यू होतो, त्यावेळी ती सुखकर होण्यासाठी हे रथ या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्याचा थोड्या वेळात उद्घाटन होईल. ओंकार तेली हे सर्व क्षेत्रात चांगलं काम करतायत. कुडाळचं नगराध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी चांगलं काम केलं. सन्मान्य निलेजींच्या नेतृत्वाखाली ते राजकारणामध्ये सक्रिय झाले. पण त्यापूर्वी ते कुठच्याही पक्षामध्ये करून दिसत नव्हते, पण सन्मान्य निलेजी या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या नेतृत्वाखाली युवा कार्यकर्ता म्हणून ते त्यांच्याबरोबर सक्रिय झाले. या नगरीचे नगराध्यक्ष पण झाले आणि व्यावसायिक म्हणून काम करत असताना सामाजिक बांधिलकी ठेवून त्याने शेव पेटी म्हणा, हे वैकुंठ रथ म्हणा किंवा इतरही हे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी ते राबवत असतात. तर त्यांनी समाजकार्य ते करत असतात.
मला या ठिकाणी एवढंच सांगायचं होतं की मी आता आमदार साहेबांना म्हणतो काय बोलायचं, परंतु मला वाटतं की आपण प्रत्येक जण आईच्या गर्भामध्ये जेव्हा असतो तेव्हा हातपाय जोडून असतो आणि परमेश्वराला विनंती करतो की याच्यातून मला 9 घटका 9 महिने 9 घटका आपण म्हणतो त्याच्यातून मला मुक्त कर. आणि मुक्त केल्यानंतर मग अंघोळ बाहेर पडल्यानंतर हातपाय उडवतो आणि आवाज काढतो कॅक, हातपाय एकदम दडकून देतो. ते बालपण असतं आणि बालपण आणि मेन तारुण्य जे असतं, आता सध्या ओंकार ते तारुण्यात आहे. आपण तारुण्यात जे कार्य करतो ते शेवटच्या क्षणाला आपल्याला उपयोगाला येतं असं माझं म्हणणं आहे. तारुण्याचा जो कालखंड आहे तो ज्याला समजला तो वैकुंठी गेला असं मला स्वतःला वाटतं. आणि जर ज्याला समजलं नाही तो नरकात गेला. कारण तारुण्य हे अतिशय कठीण आहे. कारण आपण जेव्हा आईच्या गर्भात असतो हात पाय जोडून असतो आणि परमेश्वराला विनंती करतो याच्यातून मला मुक्त कर. आणि तारुण्याला मध्ये आपण जेव्हा पदार्पण करतो तेव्हा रक्त सरसळलेलं असतं. कोण माता, कोण पिता, कोण कोण, आपली भाषा एकली जाते. ही भाषा कशी असली पाहिजे हे ते तारुण्यामध्ये आपण ठरवलं पाहिजे आणि परिणाम हातात पण येतो. आता परमेश्वराने डोळे, कान, दात सगळं दिलं, ती रिकव्हरी बँक कशी करते तशी म्हातारपणी ही रिकव्हरी चालू करतो परमेश्वर. एक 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 गोष्ट दिलेली घेत जातो. आणि जो पाप करतो त्याला माझ्या माहितीप्रमाणे मृत्यू येतच नाही. ते सगळे घेऊन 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 मग तो परत परमेश्वराला हात जोडतो, मला याच्यातून मुक्त कर. म्हणून माझं म्हणणं आहे तारुण्यामध्ये जे पेराल ते वृद्धपाळा काळामध्ये तुम्हाला कामाला येईल आणि ती वैकुंठाची मग तुम्हाला ती मुक्ती मिळेल. आणि त्याच्यासाठी वैकुंठ रथ म्हणून आमच्या ओंकार पेढीने दिलेलं आहे. ती संकल्पना पहिलीच आलेली आहे. याचा हेतू असा आहे की एखाद्याच्या घरात मृत्यू झाल्यानंतर दुःखद समयी जेव्हा डेड बॉडी स्मशानभूमीत न्यावी लागते तेव्हा ती नेत असताना गाडी मिळणे, ॲम्ब्युलन्स मिळणे हे थोड्या गोष्टी कठीण होतात आणि त्या सुलभ व्हाव्यात. आणि मृत्यूसमयी मृत्यू ज्याचा झालेला आहे त्याला सुखद मृत्यूचा प्रवास व्हावा या दृष्टीने आम्ही ही वैकुंठ रथ ही संकल्पना आणलेली आहे. हा वैकुंठ रथ मालवणात पण आहे, कुडाळ कणकवलीत पण होता, पण कुडाळात नव्हता आणि याची जाणीव आम्हाला झाली आणि मी म्हटलं आपण वैकुंठ रथ आणावा. आणि या संकल्पनेतून हा वैकुंठ रथ आम्ही विनामोबदला सर्वांसाठी कुडाळ शहरवासियांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. या गाडीवर 5 नंबर लिहिलेले आहेत. सगळे नंबर भैरवाडीतील माझ्या मित्रमंडळींचे आहेत. तुम्ही कुठल्याही नंबरवर फोन लावलात तर हे वाहन तुम्हाला उपलब्ध होईल आणि ते विनामोबदला असेल हे सर्वांनी लक्षात ठेवावं. आणि यापूर्वी आम्ही जेव्हा मी नगरसेवक होतो तेव्हा आम्ही डेड बॉडी कोल्ड स्टोरेज मशीन आणलेली, शवपेटी. मृत्यूसमयी कुठल्याही व्यक्तीला मृत्यू झाल्यानंतर त्याची बॉडी जेव्हा कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवली जाते तेव्हाची परिस्थिती बघितली तर त्याला पूर्ण कापड घालून ती आतमध्ये ठेवली जायची. आणि ते ठेवत असताना तिथे आतमध्ये जाण्याची परिस्थिती नसते, एवढा वास त्या ठिकाणी येतो. आणि तो टाळण्यासाठी आम्ही ही कोल्ड स्टोरेज मशीन प्रत्येक कोणाच्या घरात जिथे होईल तिथे आम्ही ती अवेलेबल करून देतो.